हॅलो, मी तेजल आणि आत्तापर्यंतच्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहिलं की नवजात बाळाचा आहार म्हणजे ब्रेस्ट फीडिंग आणि फॉर्म्युला फीडिंग देण्याबाबत. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं 6 महिन्याच्या वरच्या मुलांचा आहार कसा असावा ते. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 1 वर्षाच्या मुलांचा आहार नक्की कसा असावा त्याबद्दल. विषयाकडे वळण्याआधी जर का तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझ्या चॅनलवरचे सगळे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. 1 वर्षाच्या मुलांसाठी पोषण इतकं महत्त्वाचं का बरं आहे? कारण या टप्प्यावरच जर का त्यांना सगळं पोषण नीट मिळालं तरच त्यांची वाढ आणि विकास हा पण चांगला होणार आहे. बाळ 1 वर्षाचं झालं की आपण घरामध्ये सगळेजण जे जेवण जेवतो तेच जेवण आपण बाळाला पण देऊ शकतो. फक्त आपल्याला एक खबरदारी घ्यावी लागेल की बाळासाठी जे काही आपण भाजी बनवतोय त्यामध्ये खूप तिखट आणि मसाले वापरू नयेत आणि बाळाचं जेवण हे नीट मौसूद शिजलेलं असावं. आता आपण बघूया ताटात नक्की काय काय हवं. तर ताटामध्ये कमीत कमी 4 अन्न घटक असावेत. म्हणजे चपाती, भाजी, कोशिंबीर आणि ताक असं कॉम्बिनेशन तुम्ही देऊ शकता. वरण, भात, भाजी, ताक किंवा कोशिंबीर असं कॉम्बिनेशन तुम्ही देऊ शकता. किंवा बाळाचं जेवण बनवत असताना कमीत कमी 4 अन्न घटक तरी आपण वापरलेत की नाही हे तुम्ही एन्श्योर करा. म्हणजे बाळाला एक बॅलन्स डाएट मिळेल आणि त्याला हवी असणारी सगळी पोषक तत्व त्याला आहारातून मिळतील. ताट वाढताना तुम्ही एकदमच जास्त क्वांटिटीमध्ये बाळाला न वाढता थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बाळाला वाढा, जेणेकरून अन्नाची नासाडी होणार नाही आणि बाळ पोटभर जेवेल. त्याला जर का आणखीन हवं असेल तर बाळ तुम्हाला मागेल आणि आपण त्याला एक पोर्शन जास्तीचा आणखीन देऊ शकतो. आहारात प्रोटीनचा समावेश असणं बाळाच्या मसल डेव्हलपमेंटसाठी फारच आवश्यक आहे. जर का तुम्ही घरामध्ये नॉनव्हेज खात नसाल, व्हेजिटेरियन असाल, तर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये टोफू, पनीर, वेगवेगळ्या डाळी, कडधान्य यांचा समावेश करू शकता. आणि जर का तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंड, चिकन, मटन, फिश या सगळ्यांचा समावेश तुम्ही बाळाच्या आहारामध्ये करू शकता. बाळाला जेवण देत असताना या जेवणाचं टेक्स्चर कसं असावं? तर चमच्यावरती टिकेल असं ते अन्न हवं. ते अगदी मिक्सरमधून काढून बारीक न करता ते मौसूद शिजवावं किंवा मॅश करून द्यावं. हे झालं दुपारचं आणि रात्रीचं जेवण. आता मधल्या वेळामध्ये जर का बाळाला भूक लागली तर आपण काय देऊ नये याची यादी पहिल्यांदा बघूया. मॅगी, चॉकलेट्स, बिस्किट्स, बाजारातून आणलेले कुरकुरे, चिप्स या सगळ्या प्रकारचा खाऊ अगदी बंद करा. हीच वेळ आहे जेव्हा तुम्ही बाळांना पौष्टिक आहाराची सवय लावू शकता. तेव्हा हे सगळं न देता आपण घरी बनवलेला असा पौष्टिक खाऊ बाळाला देऊ शकतो. तर फळं देऊ शकतो, दूध, पोरेज देऊ शकतो, रव्याची खीर, नाचणी सत्व असं घरच्या घरी पटकन बनवून देऊ शकतो. घरी आपण कुरमुऱ्याचा चिवडा किंवा वेगवेगळ्या लाया, मकाने रोस्ट करून ठेवू शकतो आणि तो खाऊ देऊ शकतो. पौष्टिक असे लाडू देऊ शकतो ज्याच्यामध्ये काजू, बदाम असे सगळे ड्रायफ्रूट्स घातलेले असतील, ज्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि जे बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अतिशय आवश्यक असतात. आपण पटकन डोसा पण बनवून देऊ शकतो. जर का आपल्याकडे हा सगळा खाऊ बनवून ठेवायला वेळ नसेल किंवा बऱ्याच जणी वर्किंगमध्येच असतील तर अशांनी काय करावं? तर यांच्यासाठी पण माझ्याकडे एक छानसा पर्याय आहे. बऱ्याचशा ब्रँड्स आहेत त्या खास करून लहान मुलांचाच खाऊ बनवतात, जो की प्रिझर्वेटिव्ह फ्री असतो आणि त्याच्यामध्ये वापरलेले इन्ग्रेडियंट्स हे सगळे पौष्टिक असतात. तर असा खाऊ जो मी सोयराला ऑलरेडी ट्राय करून झालेला आहे, अशा ब्रँड्सची नावं आणि लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. घशात अन्न अडकणार नाही याची काळजी घ्या. बाळाला भरवताना जबरदस्ती करू नका आणि बाळाला कोणत्या पदार्थाची एलर्जी आहे का याकडे लक्ष द्या. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपली मुलं म्हणजे घरातला 24 तास सुरू असणारा CCTV कॅमेरा आहे. आपण जे काही करत असतो त्याचं अनुकरण आपली मुलं पण करत असतात. त्यामुळे जेवत असताना TV, मोबाईल हे सगळं बंद ठेवा आणि सगळी फॅमिली एकत्र बसून जेवा
आणि जेवणाचा वेळ हा आनंदी बनवा. देयर यू गो. हा होता माझा 1 वर्षाच्या मुलांच्या आहाराबद्दलचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, युजफुल वाटला का? जर का युजफुल वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अजून केलं नसेल तर. मी भेटेनच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत हॅपी पॅरेंटिंग अँड बाय.